So now we are going to start our next unit. 2 units are remaining from our syllabus. Now unit number 5th we are going to see, and that unit number 6th we are going to see. 6th and 7th are pending. 6th unit is about the prison system. Okay. So in general, the points which are there in the syllabus, I have given a synopsis actually because the material was not available readily. So थोडंसं उत्तर कसं लिहिता येईल या हिशोबाने मी सिनॉप्सिस लिहून दिलेली आहे हा. प्रिझन सिस्टीम इंट्रोडक्शन पूर्ण एंटायर युनिटची कॉमन असेल. एंटायर युनिटमध्ये रोमन टू प्रिझन सिस्टीम तो समजा कॉमन असेल. देन रोमन 3 पासून सिलेबस सुरू होतोय आपला. हिस्ट्री ओरिजिन अँड डेव्हलपमेंट ऑफ द प्रिझन सिस्टीम असा पॉइंट आला तर 6.1 न येते. अमेरिकन प्रिझन सिस्टीम थोडी टाकायची. एन्शियंट प्रिझन सिस्टीम, ब्रिटिश प्रिझन सिस्टीम, इंडियन जेल रिफॉर्म कमिटी आणि मग साधारण आताचे डेव्हलपमेंट. ओके. प्रिझन डेव्हलपमेंट इन द पोस्ट इंडिपेंडंट एरा ऑनवर्ड्स 1950 हा 1950 नंतरचा. मग एक शॉर्ट नोटला विचारलेला क्वेश्चन आहे समटाइम, दॅट इज क्लासिफिकेशन ऑफ द प्रिझनर. 6.2 आहे. त्याचं पॉइंटिंग रोमन 1 थोडंसं परत इंट्रोडक्शन करायचा. रोमन 2 पॉइंट तोच घ्यायचा. प्रिझन सिस्टीम थोडीशी 4 ओळीमध्ये लिहायची आणि मग रोमन 3 करायचं नुसतं क्लासिफिकेशन ऑफ प्रिझनर असेल तर तो पॉइंट आणि मग पॉइंटिंग. ए need for classification of prisoner, B modern classification of prisoner, C classification in the United States आणि D jail reform committeeच्या मते classification of prisoner काय काय होऊ शकते ते टाकायचं तिथं हा. Then next point Roman 5 sometime asked in the paper हा, and that is separate question येऊ शकतो. Constitutional imperative and prison reform हा. प्रिझन मध्ये बदल व्हावेत म्हणून काय काय चेंजेस रिक्वायर्ड आहेत. मग ते प्रिझन रिफॉर्म्स आपल्याला टाकत द्यायचे आहेत हा. तर त्याला इथं मेन्शन केलेले आहेत की कुठले कुठले प्रिझन रिफॉर्म्स लिहायचे आहेत. ते शिकवताना तुम्हाला येतील आपणच. 15 प्रिझन रिफॉर्म्स आहेत एकूण. तर ते आपल्याला प्रिझन रिफॉर्म्स काय करायचे तर टाकायचे आहेत. मग एक ब्रॉड क्वेश्चन किंवा शॉर्ट नोट क्वेश्चन सुट्टा येऊ शकतो ओपन प्रिझनवर हा. त्यामुळे मग ओपन प्रिझन पण फुल मटेरियल आहे, नो प्रॉब्लेम. इंट्रोडक्शन, ओपन प्रिझनची कन्सेप्ट, ओरिजिन, डेव्हलपमेंट, ऍडव्हान्टेज, वेगवेगळ्या स्टेट्स मध्ये ओपन प्रिझन कसं आहे आणि कन्क्लुजन. ओके. सो असं म्हणून आपला क्वेश्चन असेल प्रिझनर्सचा क्वेश्चन आपल्याला किंवा प्रिझनचा क्वेश्चन आपल्याला बघायचा. ओके. सो स्टार्ट करूया. वी आर गोइंग टू डील विथ द युनिट ऑफ प्रिझन ऍडमिनिस्ट्रेशन. फर्स्ट पॉइंट ऍज युजल काय असेल सांगा तर इंट्रोडक्शन दिले हा. Prisonization symbolize a system of punishment. Prison म्हणजे ऑफकोर्स पनिशमेंट झाल्यानंतर जिथे माणसाला पाठवलं जातं, and also sort of an institutional placement of the under trial and the suspect during the period of the trial. Even not only during the period you have been convicted, you are going to be sent to the jail, but even when your trial is going on and you are accused of particular offense and you are not been released on the bail, in that case also you will be sent into the prison. Okay. So there cannot be a society without the crime and criminal. We can't get any society की जिथे crime criminal नाही आहे आणि त्यामुळे prison असणं आवश्यक आहे. Okay. The institution of prison is unavoidable for every country. कुठल्याही देशात prison institution आपण avoid करू शकत नाही तिथं. History of the prison in India and elsewhere clearly reflect the changes in the society's reaction to the crime from time to time. त्यामुळे सोसायटीच्या जशा जशा पद्धतीने डेव्हलपमेंट होत गेलेली आहे त्या पद्धतीने तुम्हाला हिस्ट्री काय होते तर चेंज होताना दिसते हा. इंट्रो काय केली लक्षात आलं आपण. इथपर्यंत इंट्रो घेऊन ती इंट्रो कंटिन्यू कुठे करायचे तर इथं आपल्याला इंट्रो कंटिन्यू करायचे हा. इट्स सिग्निफिकंट टू नोट दॅट प्रिझन इनमेट्स म्हणजे प्रिझनर कैदी हा आर टू बी डील विथ द डिफरंट पनिशमेंट बिकॉज uniform punishment for all of them would hardly serve the end of the justice. It is therefore necessitates classification of the prisoner into the different category depending on the gravity of the offense and the term of punishment awarded to them. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला पनिशमेंट कशी असेल हे त्याच्या ऑफेन्सच्या ग्रॅव्हिटीवर डिपेंड असेल. ओके. द सिरियस ऑफेन्स द सिरियस पनिशमेंट, lesser serious offense lesser serious punishment. Okay. So all about concept classification जे आपल्याला परीक्षेला विचारलं असेल that has been discussed as under. Then Roman 2 you are going to do is a prison system will be. Excuse me मैम. Yes मैम वो इट सिग्निफिकेंट से देम तक इंट्रो है ना. हाँ देम तक है, उसके बाद में सो हमारा एज यूजुअल मटेरियल का. ओके ओके ओके.
Roman 2 you are going to take, that is prison system now. Roman 1 intro common will be entire questions. Roman 2 prison system will be common for all question. Okay. Now prison में serve to deter the offender. एक बार offender को prison में डाल दिया तो उसको आप crime करने से रोक सकते हो, deter कर सकते हो, और it may be used as a method of a retribution or revenge, vengeance बदला, by making the life of offender miserable and difficult. The isolated life in the prison and incapacity of inmate to repeat the crime while in the prison fulfill the preventive purpose of the punishment. Isolated life मुळे तो परत क्राईम करायला काय होईल तर प्रोहिबिट होईल तिथं. इट ऑल्सो हेल्प इन कीपिंग द क्राईम अंडर कंट्रोल बाय एलिमिनेशन ऑफ क्रिमिनल फ्रॉम द सोसायटी. अगेन जेलमध्ये टाकलं म्हणजे तो सोसायटीतून एलिमिनेट होईल ना, त्यामुळे ही विल नॉट बी एबल टू कमिट द क्राईम इन द सोसायटी. That apart, prison may also serve as an institution for the reformation and rehabilitation of the offender. It is therefore follows that whatever be the object of punishment, punishmentचं काही ऑब्जेक्ट असू दे, the prison serves to keep the offender under custody and control. कस्टडी आणि कंट्रोल मध्ये ठेवण्यासाठी ऑफेंडरला प्रिझन हे खूप सुटेबल ऑप्शन आहे. देन नेक्स्ट वन रोमन 2 मध्येच प्रिझन सिस्टम मध्येच मटेरियल कंटिन्यू. On the other hand, if the prison is used as an institution to treat the criminal as a deviant, there would be lesser restriction and control over him inside the institution. मॉडर्न प्रोग्रेसिव्ह व्ह्यूज त्यामुळे असा आहे की क्राईम हा सोशल डिसीज आहे आणि त्यामुळे त्याला ट्रीटमेंटची गरज आहे. अँड फेवर द ट्रीटमेंट ऑफ द ऑफेंडर थ्रू नॉन पिनल मेथड लाईक प्रोबेशन, पॅरोल, ओपन जेल एक्सेट्रा. ह्या नॉन पिनल मेथडच्या थ्रू त्याला काय करायला पाहिजे तर ट्रीट करायला पाहिजे तिथं. Now, Roman 2 मध्ये कंटिन्यू परत. The origin of the prison is interlinked with the system of imprisonment which originated in the first quarter of the 19th century. 19th centuryच्या फर्स्ट क्वार्टर मध्ये काय झालेलं तर प्रिझन सिस्टमचं आपल्याला ओरिजिन तिथे दिसतंय. सो इथे आपलं काय संपेल सांगा तर रोमन 2 संपला, प्रिझन सिस्टम. ओके. नाव ऍक्च्युअल सिलेबस स्टार्ट. 6.1 that is history, origin and development of the prison system. The modern prison system in India is essentially based on the prison model, which is itself an outcome of the prison development in the America during the late 19th century, 18th century. It is therefore be proper to trace evolution of prison system in America, Britain, Russia, etc. before dealing with the prison development in India. Prison development in India ला reach करायचं आधी आपल्याला अमेरिका, ब्रिटन, रशिया या ठिकाणी प्रिझन सिस्टम काय पद्धतीने ग्रो होते ते काय करायचं तर डिस्कस करायचं. ओके. नंबर 1 अमेरिकन प्रिझन सिस्टम. व्हेरी फर्स्ट पॉइंट बघा काय लिहिलं तिथं. The medieval period in the history of the American colonies witnessed an era of the barbarism and deterrent punishment for the criminal. The offender were mercilessly tortured and brutally treated. Offender na brutally treat केले जात होतं अमेरिकेत. Even for a minor offenses they were subjected to the severe punishment like a death, public humiliation, branding, whipping and so on. छोटा छोटा रॉंग जरी केलेला असला तरी हार्श पनिशमेंट दिली जायची. दस इम्प्रिझनमेंट वॉज युज्ड ओनली इन द रेअर केसेस. त्यामुळे इम्प्रिझनमेंट ही रेअरच होती तिथं. हार्श पनिशमेंट इनफॅक्ट कॉमन होती. द लाईफ इनसाइड द प्रिझन वॉज हार्ड, अनबिअरेबल आणि कसं होतं सांगा तर पेनफुल होतं. With the march of a time, public opinion mobilized against this barbarous method of the treatment. The prisoner, which eventually led to the passing of Penn's Charter of 1862. असं नावाचा एक छोटासा कायदा अमेरिकेमध्ये काय झाला तर प्रिझन सिस्टमशी रिलेटेड त्यांच्याकडे तो पास झाला. आपल्याला काय फार डिटेल जायचं नाही त्या कायद्याच्या. द पिरियड दॅट फॉलोड अ ब्रॉड अ बेटर फ्युचर फॉर द प्रिझन विथ द ऍडव्हान्स ऑफ सिव्हिलायझेशन. हळूहळू सिव्हिलायझेशन जसं ग्रो व्हायला लागलं तसं प्रिझन मध्ये पण सुधारणा व्हायला लागली. ग्रेटर एम्फोसिस म्हणजे स्ट्रेस, भर देणे was laid down in the prison reformation. Earlier, the Quaker movement in 1775 led to the remodeling of the Philadelphian prison on the new pattern. US मध्ये क्वाकर मुवमेंट म्हणून झालेली, त्यानुसार फिलाडेल्फिया मधलं जे प्रिझन होतं त्याच्यामध्ये काही रिफॉर्म्स, काही बदल, काही चेंजेस त्यांनी केलेले होते तिथं. ओके. सो वी जस्ट टुक आउट अमेरिकन प्रिझन सिस्टम. नाव प्रिझन सिस्टम इन एन्शंट इंडिया. As a well-organized system of the prison is known to have been existed in India in the earliest time. Actually, early period मध्ये ancient India मध्ये आपल्याकडे चांगली prison system होती. It is the record of the Brahaspati laid the great stress on the imprisonment of the convict in the closed prison. Brahaspati, Manu त्यांच्या बुक्स मध्ये याचा रेफरन्स आहे. However, Manu was against the system. रेफरन्स आहे पण मनूला ही सिस्टीम काय फारशी
पासून नव्हती. ओके हा. Kautilya in his Arthashastra stated that the rural in ancient India made a frequent use of the fortresses म्हणजे पकडणे टू लॉज देअर प्रिझनरना पकडून ठेवण्याचं प्लेस त्यांनी बऱ्याचदा काय केलं तर युज केलं. वाटलं तर ऍड करू शकताय, नाही तर मग मार्किंग आहे तसं कंटिन्यू. द ऑब्जेक्ट ऑफ द पनिशमेंट ड्युरिंग द हिंदू अँड मुघल पिरियड इन इंडिया वॉज टू डिटर द ऑफेंडर फ्रॉम कमिटिंग ऑर रिपीटिंग द क्राईम. क्राईम रिपीट करण्यापासून थांबवणे हे ऑब्जेक्ट होतं. द रेकग्नाइज मोड ऑफ द पनिशमेंट काय होतं सांगा त्या काळामध्ये? फाशी, डेथ पनिशमेंट, हँगिंग, म्युटिलेशन हात कापणं मग अशी सांगितलं तुम्हाला, विपिंग, फ्लॉगिंग, ब्रँडिंग, स्टार्विंग टू द डेथ एक्सेट्रा. हा. ड्युरिंग द मुघल रूल इन इंडिया द कंडिशन ऑफ द प्रिझन वॉज कशी होती सांगा तर वेफुली ड्रॅकॉनिक म्हणजे भयंकर होती मुघल काळामध्ये. हा. द प्रिझनर वेर इल ट्रीटेड, टॉर्चर्ड, सब्जेक्टेड टू द इनह्युमन ट्रीटमेंट म्हणजे ह्युमॅनिटी के अगेन्स्ट अमानवी ट्रीटमेंट दिली जात होती. मग ब्रिटिश एन्शियंट इंडियामध्ये वेल ऑर्गनाइज्ड होती, मुघल काळामध्ये ती खराब झाली आणि आता ब्रिटिश काळामध्ये काय होती बघा. सी पॉइंट, प्रिझन इन द ब्रिटिश इंडिया. हा. द ब्रिटिश कॉलोनियल रूल इन इंडिया मार्क्ड द बिगिनिंग ऑफ द पिनल रिफॉर्म. द प्रिझन इन्क्वायरी कमिटी अपॉइंटेड विथ द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कधी बघा 1836 ला recommended the abolition of the practice of prisoner working on the road. प्रिझनरला जे रस्त्यावर कामाला लावायचे ती सिस्टम अबॉलिश केली. सेकंड जेल कमिटी इन 1862 एक्सप्रेस कन्सर्न फॉर अस्वच्छ, insanitary, not clean, insanitary condition of the Indian prison which resulted into the death of several prisoners. जेल कंडिशन खूप इन्सॅनिटरी होती आणि त्याला प्रिझनरना त्रास होत होता, डेथ होत होती. Thereafter, certain recommendations were also made by the Third Jail Inquiry Committee. As a result of the recommendation, the Prison Act 1894 was enacted to bring about uniformity in the working of the prison in India. It empowered the then existing provinces to enact their own prison rules for the prison administration. The act provided for the classification of prisoner and the sentence of weeping was abolished. Weeping ची punishment मग काय केली, ते घोडे मारायची जी punishment होती ती पुढे जाऊन काय झाली तर अबॉलिश झाली तिथं. हा. आणि मग इंडियन जेल रिफॉर्म कमिटी आली, डी पॉइंट 1919-20 काळामध्ये ती अपॉइंट केलेली. हा. The Indian Jail Committee 1919-20 was appointed to suggest the measure in the prison reform. Committee underlined the need of reformative approach to the prison inmate and discouraged the use of corporal punishment. जी बॉडीला पनिशमेंट दिली जायची, चाबूक मारणं वगैरे, ती अबॉलिश करा म्हणून सांगितलं. रिकमेंडेड द युटिलायझेशन ऑफ प्रिझन इनमेट, उलट त्यांचा चांगल्या कामात उपयोग करून घ्या, प्रोडक्टिव्ह वर्क देताना, सो एज टू ब्रिंग अबाउट देअर रिफॉर्मेशन, जेणेकरून त्यांच्यात सुधारणा होईल. द कमिटी ऑल्सो एम्फसाइज द नीड फॉर द इंटेन्सिव्ह आफ्टर केअर प्रोग्राम फॉर द रिलीज प्रिझनर फॉर देअर रिहॅबिलिटेशन. जे प्रिझनर जेलमधून बाहेर पडलेले आहेत त्यांच्या रिहॅबिलिटेशनसाठी आफ्टर केअर प्रोग्राम द्या. ऍज अ मेजर ऑफ द प्रिझन रिफॉर्म, the jail committee further recommended that maximum intake capacity of the jail should be fixed. प्रत्येक जेलमध्ये मॅक्झिमम किती मेंबर असू देत त्याचा नंबर पण काय करा तर फिक्स करून द्या तिथं. देन मग ई पॉइंट करायचं इंडिपेंडंट काळामध्ये. प्रिझन डेव्हलपमेंट इन द पोस्ट इंडिपेंडंट एरा ब्रॅकेटमध्ये इंडियन प्रिझन रिफॉर्म ऑनवर्ड कधी बघा 1950च्या. आफ्टर द इंडिपेंडन्स कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ना काय केलं बघा, प्लेस द जेल अलॉंग विथ द लॉ अँड ऑर्डर इन द स्टेट लिस्ट. आठवतं ना, युनियन लिस्ट, स्टेट लिस्ट, कॉन्करंट लिस्ट, त्यातल्या कशामध्ये टाकलं सांगायला, स्टेट लिस्ट मध्ये ऑफ द 7th शेड्यूल. As a result of this, Union government had literally no responsibility of modernizing the prison. तर आता प्रिझन मध्ये सुधारणा करणं ही युनियन गव्हर्नमेंटची रिस्पॉन्सिबिलिटी राहिली नाही. दॅट गोज इन टू द स्टेट गव्हर्नमेंट बिकॉज लॉ, ऑर्डर अँड प्रिझन दिस वॉज ऍडेड इन टू द सेकंड लिस्ट, दॅट इज स्टेट लिस्ट. तरी स्टील गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इन्व्हायटेड डॉक्टर रेकलेस, a technical expert of the UN on the crime prevention and treatment of the offender, to make the recommendation on the prison reform in 1951. Thereafter, the committee was appointed to prepare करायला committee appoint केली बघा, All India Jail Manual in 1957. Following the major policy guideline regarding the reformation and rehabilitation of the prisoner were unanimously accepted. त्यामुळे त्या काळामध्ये काही गाईडलाईन दिल्या, काय दिल्या बघा. नंबर 1, the correctional service should form the integral part of the home department of each state. correctional service सुधारण्यासाठी काय करता येईल ते प्रत्येक गव्हर्नमेंट डिपार्टमेंट मध्ये तिथं प्रोव्हिजन करा.
Okay, number one, the correctional service should form the integral part of the home department of each state. प्रत्येक गव्हर्नमेंटच्या होम डिपार्टमेंट मध्ये करेक्शनल सर्व्हिस नावाचं मेथड राहू दे. नंबर टू, the reformative method of the probation and parole should be used to reduce the burden on the prisoner. prisoner वरचं burden reduce करायला reformative method काय करा तर वापरा तिथं. नंबर थ्री, state aftercare unit should be set up in each state. प्रत्येक राज्यामध्ये काय सेटअप करा तर आफ्टर केअर युनिट. नंबर फोर, सॉलिटरी कन्फाइनमेंट एज अ मोड ऑफ पनिशमेंट शुड बी अबॉलिश्ड. हा, सॉलिटरी कन्फाइनमेंट चे पनिशमेंट अबॉलिशच करून टाका. प्रिझनरचं व्यवस्थित क्लासिफिकेशन करा. क्लासिफिकेशन ऑफ प्रिझनर फॉर द पर्पज ऑफ ट्रीटमेंट इज नेसेसरी. आणि स्टेट जेल मॅन्युअल्स जे असतात, नियम जे असतात, ते वेळोवेळी पिरियडिकली त्याला रिवाइज करा, दुरुस्त करा. असे काही सल्ले त्या गाईडलाईन्स वरती रेकलेसच्या रेकमेंडेशन वरती काय केलेले तर दिलेले होते तिथं. हा, देन बघा फर्दर आपल्याला काय टाकायचं आहे तर फ्रेश पॉइंट वरती आपण येतो इथं. हा, इथे आपली काय एंड झाली सांगा तर वी आर एंडिंग हिअर द हिस्ट्री ऑफ द प्रिझन जे होते तर हिस्ट्री आपण इथं काय केलेली आहे तर एंड केलेली आहे. नाव द नेक्स्ट फ्रेश शॉर्ट नोट पॉइंट वी आर गोइंग टू डिस्कस इज अ क्लासिफिकेशन ऑफ द प्रिझनर. सेम, हा, रोमन 1 इंट्रोडक्शन द्यायचं, रोमन 2 प्रिझन सिस्टीम करायचा आणि रोमन 3 काय करायचं तर क्लासिफिकेशन ऑफ द प्रिझनर. हिस्ट्री वाला क्वेश्चन इथं एंड झाला, क्लासिफिकेशन ऑफ द प्रिझनर वाला क्वेश्चन बघतोय आपण. हा, लेट्स सी बघा. ए पॉइंट त्यात नीड फॉर द क्लासिफिकेशन, का गरज आहे क्लासिफिकेशनची. हा, at the time when the reaction of the crime was purely punitive, there was no need of classifying the prisoner and all of them were flocked together in a single prison. पूर्वीच्या काही ज्या वेळेला क्राईमचा ऑब्जेक्ट, क्राईमला पनिश करण्याचा ऑब्जेक्ट एकच होतं, प्युनिटिव्ह, गुन्हा केला शिक्षा द्या, त्यावेळेला क्लासिफिकेशनची गरज नव्हती. पण आता इंडिव्हिज्युअलिस्टिक अप्रोच आहे ना, प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळी ट्रीटमेंट दिली जाते, त्यामुळे क्लासिफाय करणं गरजेचं आहे की हा फर्स्ट ऑफेंडर आहे, हॅबिच्युअल ऑफेंडर आहे, काय म्हणायचं मेल ऑफेंडर आहे, फिमेल ऑफेंडर आहे, पॉलिटिकल offender hai. This system of singular treatment of the criminal however turned the prison into a living hell on the earth with all sort of vices. त्यामुळे आता प्रेझेंट सेन्स मध्ये जर तुम्ही एकच ट्रीटमेंट सगळ्या प्रिझनरना दिली तर मग ते एक प्रकारे हेल होईल. प्रिझन म्हणजे हा हेल, नर्क होईल. द सोल ऑब्जेक्ट ऑफ द प्रिझनायझेशन इन दोज डेज वॉज सब्जेक्ट द इनमेट टू मॅक्झिमम टॉर्चर and pain, and therefore there was no need to classify them. In those days the sole object of punishment is काय होतं तर maximum torture, maximum punishment. So classification of prisoner was not necessary. With the evolution of penal science during the late 18th and 19th century, offenders were classified into the different category according to their sex, age, gravity of offense. मग जसं जसं काय व्हायला लागलं सांगा तर 19th सेंचुरी मध्ये पिनल सायन्स ग्रो व्हायला लागले, त्यानुसार ऑफेंडरचा क्लासिफिकेशन पण सुरू झालं. कशाच्या बेसिसवर? सेक्स, एज, ग्रॅव्हिटी ऑफ ऑफेन्सच्या बेसिसवर. इवन ऍट दिस टाइम objective approach to the prisoners was not known. It was towards the end of 19th century that idea of utilization of the prisoner drew attention of the penologist. And this principle has since been firmly established into the practice. त्यानंतर काय झालं सांगा तर एक प्रॅक्टिस मध्ये अल्टरनेटिव्ह अप्रोच सुरू झाला. इंडिव्हिज्युअलायझेशन ऑफ ऑफेंडर एज अ मेथड ऑफ दिस रिहॅबिलिटेशन हॅज नाव बिकम द कार्डिनल प्रिन्सिपल ऑफ मॉडर्न पेनॉलॉजी. आणि त्यामुळे आता प्रत्येक इंडिव्हिज्युअलला वेगळ्या पद्धतीने ट्रीट करा हे कार्डिनल प्रिन्सिपल काय झालं तर डेव्हलप व्हायला लागलं तिथं. इव्हिडेंटली in the changed circumstances, the earlier classification on the basis of physical difference serves no useful purpose. आता जे पूर्वी फिजिकल डिफरन्स वरती क्लासिफाय केलं जायचं त्याचं काय व्हॅल्यू राहिला नाही. and therefore modern penologists have worked out an objective classification of prisoner according to the differential treatment. पण आता त्यामुळे काय झालं सांगा तर मॉडर्न पेनॉलॉजिस्टनी वेगवेगळी डिफरन्शियल ट्रीटमेंट काय केली तर द्यायला चालू केली तिथं. म्हणजे प्रत्येक ऑफेंडरला वेगळ्या पद्धतीने ट्रीट करायला पाहिजे, त्याची हिस्ट्री, त्याचं बॅकग्राऊंड, त्याचा अँटीसिडेंट चेक करायला पाहिजे. बी पॉइंटचं हेडिंग इकडे लिहून दिलेला मॉडर्न क्लासिफिकेशन ऑफ द प्रिझनर. क्लासिफिकेशन ऑफ प्रिझनर कुठल्या सेन्स मध्ये बघायचं सांग आपल्याला आता मॉडर्न. बघा, द प्रिझनर आर नाव क्लासिफाईड अकॉर्डिंग टू द ट्रीटमेंट टू विच दे आर लाइकली टू रिस्पॉन्ड मोस्ट फेवरेबली. In the modern context, social defense, namely protection of society from the criminal, is the prime object of punishment, while classification of prisoner for treatment is the method of it. आता सोसायटीचं रक्षण गुन्हेगारांपासून करणं, protecting the society from the criminal is important rather than just punishing the criminal. And to achieve this end,
criminal are classified into the hardened criminal आणि casual criminal. हा hardened criminal who are fit for the treatment in a conventional jail. त्यांना दुसरा काही ऑप्शन नाही, त्यांना जेलमध्ये पाठवून द्या. हा आणि सेकंड casual criminal who are fit to the treatment of medium society jail or even fit to the sent कशाला सांगा तर बॉस्टल स्कूल्स किंवा हे सुधारगृहाचं एक नाव आहे बॉस्टल किंवा रिफॉर्मेटरी हाऊस किंवा मग प्रोबेशन वरती त्यांना सोडून द्या. हा युएस मध्ये क्लासिफिकेशन ऑफ प्रिझनर कशा पद्धतीने केलेलं आहे बघा. अंडर द प्रेझेंट करेक्शनल सिस्टम इन द US, the task of classifying the inmate for their rehabilitation is performed by सेंट्रल क्लासिफिकेशन सेंटर आहे त्यांच्याकडे. काय नंबर 2 क्लासिफिकेशन कमिटी आहे आणि नंबर 3 काय सांगा तर रिसेप्शन सेंटर आहे. अशा 3 एजन्सीज आहेत. हा ऑल द कन्व्हिक्टेड पर्सन फर्स्ट कुठे आणले जातात बघा इथं. हा सेंट्रल क्लासिफिकेशन सेंटर वरती. हा वेअर दर हिस्ट्री मेंटल ऍटिट्यूड आर थरोली एक्झामिन, जिथे त्यांची हिस्ट्री वगैरे काय केली जाणार सांगा तर स्टडी केली जाणार. इफ द ओपिनियन ऑफ द एक्सपर्ट द इन्मेट इज कन्सिडर्ड रिस्पॉन्सिबल टू द रिफॉर्मेशन ही सेंट टू द अप्रोप्रिएट करेक्शनल इन्स्टिट्यूशन. आणि त्याला असं वाटलं की हा रिफॉर्मेशनला सपोर्ट करेल तर मग त्याला करेक्शनल इन्स्टिट्यूशनला पाठवलं जाईल. हा देर इज अ क्लासिफिकेशन कमिटी associated with each correctional institution, which decide an outline treatment program for the individual inmate according to the mental attitude, psychology, possible reaction to the treatment. मग ती क्लासिफिकेशन कमिटी काय करेल सांगा, प्रत्येक ऑफेंडरचं मेंटल ऍटिट्यूड, त्याची सायकोलॉजी, त्याचे रिॲक्शन टू ट्रीटमेंट नुसार त्यांना वेगवेगळ्या काय करेल तर करेक्शनल ट्रीटमेंट देईल तिथं. मग ते सेकंड आहे बघा. थर्ड आहे रिसेप्शन सेंटर. रिसेप्शन सेंटर ऍट इच करेक्शनल इन्स्टिट्यूशन. जसं दवाखान्याला रिसेप्शन असतं ना तसं रिसेप्शन सेंटर ऍट इच करेक्शनल इन्स्टिट्यूशन ऑन द अदर हँड रिसीव्ह द न्यू इनमेट ऑन द ट्रायल बेसिस. हा फॉर अ मंथ ते घेतात इनमेटला, पण फॉर अ मंथ घेणार आणि वाटलं तर पुढे कंटिन्यू, नाही तर मग अनदर इन्स्टिट्यूशन. हा or son plan to prepare him for a subsequent stay in the institution. It may be suggested that if this pattern of classification of prisoner is adopted in India, prison authority may find it easy to tackle the problem of the prison and prisoners. आपण पण हे मेथड फॉलो केलं तर आपल्याला पण खूप कम्फर्टेबल जाईल असं बऱ्याचदा सजेस्ट केलं जातंय. हा आणि नाव जेल रिफॉर्म कमिटी ऑन द क्लासिफिकेशन ऑफ प्रिझनर. आपल्या भारतामध्ये जेल रिफॉर्म कमिटीचे काय व्ह्यूज आहेत बघा क्लासिफिकेशन ऑफ प्रिझनर वर. वाइल अग्रीइंग दैट सेग्रेशन और सेपरेशन. यस मैम, वो बी पॉइंट कहाँ से चालू हुआ है? दिया ना वहां पे बी लिख के, ये यहाँ से. द प्रिजनर्स आर नाउ क्लासिफाइड वहां से. हाँ ओके मैम. मैम एक्चुअली नेट नहीं चल रहा है तो समझ में नहीं आ रहा, या तो हमारा नहीं चल रहा है आपका नहीं चल रहा है, समझ में नहीं आ रहा. ओके, बाकी सबको प्रॉब्लेम है? शरद, माझा आवाज येतो तुम्हाला? मध्ये मध्ये कट होतोय मॅम आवाज. हो, कट होतोय मध्ये तुमचा आवाज. मध्ये होत होता, आता येतोय की. ओके ठीक आहे, एवढा क्वेश्चन घेऊया. मग मला परत सांगा एवढा क्वेश्चन संपल्यावर. जर असं वाटते की आवाज अजून डिस्कनेक्टेड असेल तर मग थांबूया, मग उद्या कंटिन्यू करूया. नाही आवाज आला तर मग कंटिन्यू करूया. ओके मॅम. Jail reform committee's view on the classification of the prisoner. While agreeing that segregation means separation of the offender on the basis of sex, male, female, age, criminal record, social background is the essential feature of the modern prison system. The Jail Reform Committee of 1980-83 observed that even today the under trial prisoner sentenced to short, medium, long-term imprisonment, habitual offender, lifer, hard and dangerous prisoner, juvenile, young offender, women offender, like 2-3 नावं कुठली पण घ्या. The Jail Reform Committee of 1980-83 observed that today the under trial prisoner sentenced to the short, medium, long term of imprisonment, habitual offender, direct detainees under National Security Act, FEDA, TADA, etc. all are kept in a together. सगळ्यांनाच काय करतात तर एकत्र ठेवतात. The committee therefore recommended variety of institution for catering to the need of different category of offender. आणि म्हणून कमिटीने सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे ऑफेंडर असतात आणि त्यानुसार वेगवेगळ्या प्रकारचे जेल बनवायला पाहिजे. सेपरेट प्रिझन कुणासाठी बघा, और अनेक्सेस फॉर अंडर ट्रायल, जे फक्त आरोपी आहेत आणि ज्यांच्या अजून कोणता ट्रायल चालू आहे अंडर ट्रायल. नंबर 2 सेपरेट प्रिझन फॉर द वुमन.
नंबर 3 सेपरेट प्रिझन कोणासाठी सांगा, जे सेमी ओपन इन्स्टिट्यूशन असतील फॉर जुव्हेनाइल्स यंग ऑफेंडर, ज्यांना खूप कमी सिक्युरिटी असेल, मिनिमम सिक्युरिटी अरेंजमेंट. हा देन त्याच्या उलट प्रोफेशनल आणि हार्डन क्रिमिनलला एकदम फुल सिक्युरिटी वाले जेल, मॅक्झिमम सिक्युरिटी प्रिझन फॉर द प्रोफेशनल अँड हार्डन क्रिमिनल अँड गँगस्टर्स. आणि सेपरेट कॅम्प फॉर द ऑफेंडर ज्यांना काय केलेलं कोर्टिंग अरेस्टिंग कनेक्शन विथ द सोशल किंवा पॉलिटिकल मुवमेंट और पार्टिसिपेटिंग इन स्ट्राईक, हरताल, प्रोटेस्ट एक्सेट्रा. जसं मध्ये ते 370 हटवल्यानंतर विरोध केलेला, मग त्या लोकांना पकडलं. त्यांनी आजच काय क्राईम नव्हतं केलं, त्यांना पॉलिटिकल ऑफेंडर वगैरे असं कन्सिडर करतात. हा दीज रेकमेंडेशन हॅव बीन एक्सेप्टेड इन प्रिन्सिपल बाय गव्हर्नमेंट, बट मेजर प्रॉब्लेम आपल्याकडे एवढे रिसोर्सेस नाहीये. एक जेल नीट मेंटेन होत नाही, त्यामुळे अंडर ट्रायलला वेगळं, ह्यांना वेगळं, त्यांना वेगळं. हा ज्युव्हेनाइल्सना वेगळं आहे, वुमनना वेगळ्या सेलमध्ये ठेवतात. हा these offender have been accepted, the recommendation have been accepted by the government, but major problem is the about resource needed for getting up this different institution. State government must tackle the problem on the priority basis. त्यामुळे हा प्रॉब्लेम थोडासा आहे. प्रिझनरना क्लासिफाय करणं तसं नाही म्हणलं तरी गरजेचं आहे. त्यामुळे स्टेट गव्हर्नमेंटनं त्याला प्रायोरिटी बेसिसवर घेऊन त्याच्यामध्ये चेंजेस करणं आवश्यक आहे तिथं. ओके, सो दॅट वॉज क्लासिफिकेशन ऑफ द प्रिझनर वाला पॉईंट काय केलं तर आपण इथं डिस्कस केला. नाव नेक्स्ट पॉईंट काय येतं बघा आपला, तर कॉन्स्टिट्युशनल इम्पेरेटिव्ह ऑन प्रिझन रिफॉर्म. हा बऱ्यापैकी IMP आहे, खूपदा विचारलेलं आहे की पेपरमध्ये डिस्कस द प्रोव्हिजन्स ऑफ कॉन्स्टिट्युशनल इम्पेरेटिव्ह ऑन द प्रिझन रिफॉर्म इन इंडिया म्हणून क्वेश्चन काय करतील तर ते आपल्याला विचारतील तिथं. हा सो विल डील विथ दॅट पर्टिक्युलर क्वेश्चन नाव. आता ह्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल इम्पेरेटिव्ह जो पार्ट आहे की नाही, तो मी सुरुवातीला एका ठिकाणी लिहून दिलेला आहे तुम्हाला. हा लिहून कुठे दिलेला आहे बघा, एक मिनिटात स्क्रीन शेअर करते परत, काहीतरी मिस्टेक झाली.